मित्रो, आज आपण महाराष्ट्राच्या शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणेच्या संशोधन विभागामार्फत आयोजित राज्यस्तरीय नोपक्रम स्पर्धेच्या अहवाल लेखनातील मुद्द्यांची ओळख करून घेणार आहोत. आपण राज्यस्तरीय नोपक्रम स्पर्धेच्या मूल्यांकन पद्धतीला डोळ्यासमोर ठेवून नोपक्रमांचे लेखन करायला हवे. चला तर मग बघूया नोपक्रम लेखनाचे मुद्दे. पहिला मुद्दा आहे नोपक्रमाचे शीर्षक. या ठिकाणी आपल्याला आपल्या उपक्रमाचं नेमकं नाव लिहायचं आहे. दुसरा मुद्दा आहे नवोपक्रमाची गरज व महत्त्व. या ठिकाणी उपक्रम निवडण्याचे कारण, उपक्रमाचे वेगळेपण, त्याची उपयुक्तता इत्यादीचा तपशील आपल्याला द्यायचा आहे. तिसरा मुद्दा आहे नवोपक्रमाची उद्दिष्टे. या ठिकाणी आपल्याला नवोपक्रमाची उद्दिष्टे 3 ते 5 विधानात्मक स्वरूपात मांडावायची आहेत. हा नवोपक्रम मी का करतो आहे, उपक्रमाचा फायदा कोणाला होणार आहे, कसा होणार आहे, कोणत्या स्वरूपात होणार आहे, कोणत्या कृतीमुळे या उपक्रमाचा फायदा होत आहे, या उपक्रमामधून काय कोणासाठी साध्य होणार आहे, या गोष्टी विधानात्मक स्वरूपात या ठिकाणी मांडावायच्या आहेत. चौथा मुद्दा आहे नवोपक्रमाचे नियोजन. या ठिकाणी एकूण 8 मुद्दे दिलेले आहेत. नवोपक्रमाचे नियोजन लिहित असताना आपल्याला याच क्रमाने जावायचे आहे. उपक्रमपूर्व स्थितीचे निरीक्षण, त्यानंतर संबंधित व्यक्तीशी तज्ज्ञांशी चर्चा, त्यानंतर आवश्यक साधनांचा विचार, त्यानंतर करावयाच्या कृतीचा क्रम, त्यानंतर उपक्रमोत्तर स्थितीचे निरीक्षण, नंतर कार्यवाहीचे टप्पे म्हणजेच वेळापत्रक, त्यानंतर उपक्रमासाठी इतरांची मदत आणि उपक्रमासाठी सादर करावयाचे पुरावे, याबाबतीत नियोजनात्मक माहिती आपल्याला या ठिकाणी नमूद करावयाची आहे. पाचवा मुद्दा आहे नवोपक्रमाची कार्यपद्धती. या ठिकाणी एकूण 5 मुद्दे आहेत. उपमुद्दे, पहिला उपमुद्दा आहे की पूरस्थितीचे निरीक्षणे व त्याची नोंदी, म्हणजेच उपक्रम राबवण्या अगोदरची स्थिती, पूर्वस्थिती, त्याचं निरीक्षण आणि त्याच्या नोंदी नोंदवायच्या आहेत. नंतर कार्यवाही दरम्यान निरीक्षणे व माहितीचे संकलन, ज्यावेळी उपक्रम सुरू होता, राबवणे सुरू होता, त्यावेळची निरीक्षणे आणि माहितीचं संकलन या ठिकाणी नमूद करावायचं आहे. त्यानंतर उपक्रम पूर्ण झाल्यावर निरीक्षणे व त्यांच्या नोंदी नमूद करावायच्या आहेत, की उपक्रम आपला राबून पूर्ण झालेला आहे, त्यानंतरचे निरीक्षणं या ठिकाणी नमूद करावायचे आहे. त्यानंतर कार्यवाहीत आलेल्या अडचणी, आपल्याला ज्या ज्या अडचणी आलेल्या आहेत कार्यवाही सुरू असताना, त्या अडचणींचं विवेचन या ठिकाणी करावायचं आहे. आणि माहितीचं विश्लेषण करण्याकरता आलेख आणि तथ्ये आवश्यक असतील तर या ठिकाणी द्यावायचे आहेत, अथवा माहितीपर माहितीचे विश्लेषण आपल्याला या ठिकाणी करावायचं आहे. सहावा महत्त्वाचा मुद्दा आहे नवोपक्रमाची यशस्वीता किंवा फलनिष्पत्ती उद्दिष्टानुसार, म्हणजे आपण जी उद्दिष्ट ठरवलेली आहेत त्या उद्दिष्टानुसार आपली फलनिष्पत्ती किंवा यशस्वीता किंवा उपक्रम यशस्वी कसा झाला या संदर्भात माहिती लिहावायची आहे. या उपक्रमामधून कोणासाठी व काय साध्य झालेले आहे याबाबतची मांडणी यात करायची आहे. उद्दिष्टानुसार फलश्रुती लिहावी, आवश्यकता वाटल्यास त्याकरता शेकडेवारी व आलेखाचा वापर करता येईल, अन्यथा वर्णनात्मक विधाने करावायची आहेत. त्याचप्रमाणे आपण उपक्रमांतर्गत केलेल्या विविध कृतींची फलश्रुती या ठिकाणी मांडावायची आहे. आता विविध उपक्रम कोणते, तर आपण एकच उपक्रम राबवत असतो तर एकाच उपक्रमाबद्दल माहिती लिहायची आहे, परंतु एका उपक्रमांतर्गत वेगवेगळे उपक्रम आपण त्या कार्यवाहीमध्ये घेतलेले असतील तर त्या सर्व उपक्रमांची फलश्रुती मांडावायची आहे. सातवा मुद्दा आहे समारोप. या समारोपामध्ये आपली अस्वस्थता उपक्रमानंतर कशी दूर झाली व उपक्रमाचा उपयोग गुणवत्ता वाढीसाठी कसा झाला हे लिहावयाचे आहे. यामधील 8वा मुद्दा संदर्भ सूची व परिशिष्टे. यामध्ये नवोपक्रम करताना ज्या संदर्भ ग्रंथांचा वापर केलेला आहे त्याची सूची द्यावयाची आहे. तसेच सहभागी वर्गातील विद्यार्थी व आवश्यकता असल्यास त्यांच्यासाठी तयार केलेली पूर्वचाचणी, नंतर उत्तर चाचणी, नंतर प्रश्नावली इत्यादींचे असेल ते परिशिष्टामध्ये जोडणे गरजेचे आहे. मित्रो, या एकूण 8 मुद्द्यांच्या आधाराने आपल्याला नवोपक्रमाचे लेखन करावायचे आहे. या ठिकाणी आपण नवोपक्रमाचे जे लेखन करणार आहोत यामधील नवोपक्रमाचे उद्दिष्ट, गरज व महत्त्व याला एकूण 10 गुण आहेत. उपक्रमामधील नाविन्यता जी आहे त्याला 25 गुण आहेत. नियोजन व प्रत्यक्ष कार्यवाहीला 25 गुण आहेत. यशस्वीता, उपयुक्तता याला 25 गुण आहेत. आणि अहवाल लेखन, संदर्भ सूची व परिशिष्टे जी आपण शेवटी जोडतो त्याला 15 गुण आहेत. असे एकूण 100 गुणांचं मूल्यांकन आपलं या ठिकाणी होणार आहे.
त्या अनुषंगाने आपण नवोपक्रमाचे लेखन करावे आणि स्पर्धेला सामोरं जावं. धन्यवाद.